आज मी तुम्हाला एक साऊथ इंडियन चिकनची रेसिपी दाखवणार आहे. त्याचं नाव आहे चेट्टीनाड चिकन. तर चला सुरुवात करूया. गॅस सुरू करूया. चेट्टीनाड चिकन करण्यासाठी आपल्याला थोडेसे गरम मसाले लागणार आहेत. त्यामुळे आपल्या किचनमध्ये छान असा गरम मसाल्याचा वास दरवळणार आहे, सुगंध येणार आहे. तर आपण काय करूया, अगोदर घेऊया ह्याच्यात जे मी गरम मसाले घेतले, बडी इलायची घेतली, दालचिनी आहे, काळं मिरी आहे आणि लवंग आहे. हे घालूया आपण कढईमध्ये. त्यानंतर आपण घेत आहोत बडीशोप घेतलेली आहे 1 चमचा, 1 टीस्पून जिरं, 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या आणि 4 टेबलस्पून सुकं खोबरं किसून ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि मग हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधनं. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कधीतरी आपल्याला वेगळी चिकनची रेसिपी मिळाली की आपल्यालाही आनंद होतो, घरचेही खुश होतात. सेम रेसिपी करून आपल्याला कंटाळा येत नाही, पण घरच्या लोकांना कंटाळा येतो. म्हणजे माझ्याकडे मला म्हणतात माझी मुलं, आई तीच रेसिपी नको, काहीतरी वेगळं करणं. मग थोड्या वेळेला अशा वेळेला थोडीशी वेगळी रेसिपी बरी वाटते. आणि साऊथ इंडियन रेसिपी खूप छान असतात, कारण त्याच्यामध्ये खोबरं जास्त येतं, गरम मसाला असतो आणि मेन म्हणजे कढीपत्ता येतो. आता हे भाजून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि नंतर दुसरा पण एक मसाला आपल्याला भाजायचा आहे. आता आपण 3 टेबलस्पून तेल घेतोय आणि त्यात आपण घालणार आहोत कांदा मी इथे चिरून घेतलेले 2 कांदे घेतलेले आहेत, ते घालूया. त्यानंतर ह्यात घालूया आपण 1 टोमॅटो बारीक चिरलेला, 4 पाकळ्या लसणाच्या आणि 1 इंच आलं आणि हे मिक्स करायचं आहे. छान होऊन द्यायचं आहे मऊसर. कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे, शिजलेला आहे. आता आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि हे पण मिक्सरमध्ये घालून आपण ग्राइंड करून घ्यायचं. मसाला वाटून झालेला आहे. गॅस सुरू करूया. पुन्हा घेऊया आपण 2 टेबलस्पून तेल. त्यात आपण घालूया कढीपत्त्याचे 12 ते 15 पानं. आता आपण हा जो मसाला वाटलाय तो आपण ह्यात घालूया. आपण थोडंसं ह्याच्यात पाणी घालूया, कारण भांड्याला सगळा मसाला लागलेला असतो, तो काढून घ्यायला पाहिजे, नाही तर मग तो फुकट जाणार आपला. कितीतरी मसाला होता यात. आता आपण नॉर्मल चिकन घेतलेली आहे ती घालणार आहोत ह्याच्यामध्ये. यानंतर आपण ह्यात घालूया अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि मीठ चवीप्रमाणे. मस्त असा अरोमा पसरलेला आहे इकडे. तर आता आपण ही चिकन पूर्णपणे शिजायला ठेवायची. ही रेसिपी थोडीशी ड्राय असते. आता आपण काय करूया, ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनटं वाट बघूया, कारण चिकन पटकन शिजतं आणि ड्राय करायचं ह्याला. बघूया चिकन शिजलंय का. 10 मिनटं झालेली आहेत. चिकन शिजलेलं आहे. गॅस बंद करूया आणि आता आपण हे काढून घेऊया. आणि याच्यावर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. गरमागरम चेट्टीनाड चिकन तयार आहे. मी डोस्याबरोबर खाल्लं होतं. तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा स्टीम राईस बरोबर खा. असंही वाटीत घेऊन खाल्लं तरीही छान लागतं. आणि तुम्ही हे करायचं आणि मला नक्की कळवायचे की तुमची रेसिपी कशी झाली ती. आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर वेजवालीला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आणि शेअर करायचं आहे. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.